दरम्यान सुप्रिया सुळे यांनी मुंबईतल्या धक्कादायक घटनेवर ट्विट केलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया त्यांनी या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय. मुंबई इथल्या मीरा रोड परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीनं आपल्या लिव्ह इन पार्टनरची हत्या केली. नंतर तिच्या मृतदेहाचे तुकडे कुकरमध्ये शिजवून व मिक्सरमध्ये बारीक करून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केलाय. ही घटना अतिशय भीषण, अमानुष आणि संतापजनक आहे. गुन्हेगारांना या राज्यात कायद्याचा धाक शिल्लक राहिलाच नाही अशी ही स्थिती आहे. महिलांवरील गुन्हे संतापजनक पद्धतीने वाढत आहेत. राज्याच्या गृहमंत्र्यांनी आपल्या खात्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. या प्रकरणातील आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी तपास यंत्रणांनी प्रयत्न करावेत असं ट्विट खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. मुंबईच्या या घटनेवर खासदार सुप्रिया सुळे यांनी गृहमंत्र्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये महिलेची हत्या करण्यात आली होती त्या घटनेवर सुप्रिया सुळे यांनी हे ट्विट केलं आहे.